मी थबकले. क्षणभर मनात अपराध दाटला. आईच्या व्यथेने संपूर्ण आत्मा सादरला. हात जोडले, डोळ्यातून भावनांचा पूर ओसंडला. त्या प्रत्येक थेंबात माझा श्वास मिसळला. नमस्कार मित्रांनो, उमलत्या कळ्यावर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आम्ही घेऊन आलो आहोत एक कविता. कविता व्यथा धरती आईची. कवयित्री लक्ष्मी हुले. पहाट झाली पण पाखरांचं गाणं काही ऐकूच आलं नाही. वारा सुरूच होता, फक्त पानांचं सहसळणं हरवलं आहे. धुरकट आभाळाखाली मी अंगण झाडत होते. तेव्हाच पायाखालची हलकी माती थरथरली. बाळा ऐक जरा, मी आता श्वासही घेऊ शकत नाही. मी थोडं गंभीर होऊन विचारलं, काय झालं ग धरती आई? एवढी का व्याकुळ झालीस? काय सांगू माझी व्यथा? तुमच्या हातून मी रोजच होतीये जखमी. तुमच्यासाठीच फुलवलीये ही सुंदर सृष्टी. आज तुमच्याच स्पर्धेत कुठेतरी मी हरवत चालली आहे. कधी माझ्या हिरव्या शेतात सुसाट वाहणारा वारा होता. आज धुरकट नभात त्याचा श्वासही गुदमरत आहे. आज ज्यांनी मला आई म्हणलं त्यांच्याच हातून माझं अस्तित्व मिटत आहे. एका काळी बैलगाडीतून फिरणारी माझी मुलं आज ट्रॅक्टरच्या गडगडाटात हरवली आहेत. मातीच्या सुगंधाऐवजी आता पेट्रोलचा दुर्गंध येतो. आणि कष्टाऐवजी यंत्रांचा आवाज घुमतो. बाळा आता माझं हृदय राखेतच बदललं. जिथे फुलाची हिरवी गवतं तिथेच झाली आता 100 मजली इमारत. प्लास्टिकचं तर प्रमाणच नाही वारंवार येतंय माझ्या लेकीच्या डोहात. माझ्याच लेकरांनी दिलंय मला दुःख असं. झाडं तोडून संपवत आहेत स्वतःचा श्वास. आज तुमच्या प्रगतीत कुठेतरी माझं अस्तित्वच हरवत आहे. शेवटी काय सांगू बाळा, लेकरांच्या आनंदातच आईचं विश्व सामावतं. मी थबकले. क्षणभर मनात अपराध दाटला. आईच्या व्यथेने संपूर्ण आत्माच हादरला. हात जोडले, डोळ्यातून भावनांचा पूर ओसंडला. त्याच्या प्रत्येक थेंबात माझा श्वास मिसळला. आई आता तुझ्या सगळ्या जखमा भरायच्या आहेत मला. तुझ्या मातीला पुन्हा फुलवायचं आहे मला. झाडं लावीन पुन्हा, निर्मळ करू प्रत्येक नदी नाले. पुन्हा दुःखी नको होऊस ग आई, मायेने खुशीत घेशील ना लेकरांना. तुम्हाला आजची कविता कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, तुम्हाला तुमची जर कविता उमलत्या कळ्या या यूट्यूब चॅनलवर जर बघायची असेल तर खाली दिलेल्या मेल आय डीवर नक्की मेल करा. मेल आय डी umaltekaya@gmail.com.